बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये वाळलेले हरभरे तसेच पडून राहिलेले असतात, पण त्या हरभऱ्याचे काय करायचे समजत नाही. तर चला तर मग हरभऱ्याची उसळ कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी हे वाळलेले हरभरे रात्रभर भिजत घातलेले होते आणि 2 ते 3 वेळा याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून कुकरला याच्या एक मी 4 शिट्ट्या करून घेतलेले आहेत. 4 शिट्टीमध्ये हरभरा अशा पद्धतीने चांगला शिजलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात एक मोठा कांदा, त्यानंतर एक मोठा टोमॅटो, थोडंसं आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट एका भांड्यात काढून पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शिजवलेले जे हरभरे होते ते हरभरे चमचाभर हरभरे यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून याची देखील पुन्हा हरभऱ्याची पेस्ट करून घ्यायची. आता फोडणीसाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे आणि 1-2 तमालपत्री घालून घ्यायची. जिरे तडतडायला लागले की यामध्ये सुरुवातीला कांदा टोमॅटोची जी पेस्ट केली होती ती पेस्ट घालून याला 1 मिनिटभर असंच परतून घ्यायचं. साधारण एक तेल सुटेपर्यंत याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि पुन्हा याला थोडं मिक्स करून घ्यायचं. आता या मसाल्याला अशा पद्धतीने तेल सुटायला लागले की यामध्ये चवीनुसार तिखट, इथे मी 2 चमचे तिखट वापरलेलं आहे, अर्धा चमचा धनेची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये आपण जी हरभरा शिजवून जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट यामध्ये घालून पुन्हा याला थोडंसं मिक्स करायचं. आता मी लो गॅसवर जवळजवळ 1-2 मिनिट हे कंटिन्यू चांगलं मिक्स करून घ्यायचं. जवळजवळ हा मसाला असा भांड्यापासून बाजूला व्हायला लागला की तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि जे मी हरभरा शिजवलेलं पाणी होतं शिल्लकचं ते पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता यामध्ये मी अजून थोडीशी ग्रेव्ही ॲड करणार आहे. हे हरभरे शिजवलेलं पाणी आहे आणि हे पाणीच मी या ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहे. आता याला थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेणार आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं. आता पुन्हा ह्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता जे हरभरे शिजवलेले होते ते हरभरे शिजवलेले यामध्ये ॲड करायचे. आता हे अशा पद्धतीने थोडंसं मिक्स करून याला झाकण लावायचं. गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर 1-2 मिनिट याला असंच वाफवून घ्यायचं. बरोबर 1-2 मिनिटानंतर याची प्लेट काढून घ्यायची आणि पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या इथं हे हरभऱ्याचं उसळ तयार झालेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून याला पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं. आपली ही मस्त झणझणीत हरभऱ्याची उसळ तयार झालेली आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही हरभऱ्याची उसळ भाकरीसोबत खायला खूप छान लागते आणि गरम गरम तर एकदम भारी लागते ही उसळ खायला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. आपला हरभरा वाळलेला कधीच वेस्ट जाणार नाही. ही भाजी एकदम खायला मस्त चटपटीत लागते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यावर थोडासा लिंबू पिळायचा. लिंबू पिळून घेतला की भाजी अजून जरा खूप खायला छान लागते. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.